जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या बाईक रॅलीतून वाहतूक नियमांचे पालन, सुरक्षितता आणि नागरिकांमध्ये जनजागृती करण्याचा संदेश या निमित्ताने देण्यात आला। शोधू कुठे मी देवाला, हरवला तो गर्दीत आहे। शोधू कुठे मी देवाला, हरवला तो गर्दीत आहे। करण्या रक्षण मानवतेचे, देव आमचा वर्दीत आहे। करण्या रक्षण मानवतेचे, देव आमचा वर्दीत आहे। असो ऊन वारा आणि पाऊस, असो ऊन वारा आणि पाऊस, संकट सारे मिटवीत आहे। घेऊन वसा सतरक्षणाचा, रक्त स्वतःचे तो आटवीत आहे। घेऊन वसा सतरक्षणाचा, रक्त स्वतःचे तो आटवीत आहे। जाऊनी गुन्ह्याच्या मुळाशी, खल निग्रण तो करीत आहे। जाऊनी गुन्ह्याच्या मुळाशी, खल निग्रण तो करीत आहे। घर संसार सोडून दूर, या ब्रीदासाठी तो झटत आहे। घर संसार सोडून दूर, या ब्रीदासाठी तो झटत आहे। शोधू कुठे मी देवाला, हरविला तो गर्दीत आहे। करण्या रक्षण मानवतेचे, देव आमचा वर्दीत आहे। देव आमचा वर्दीत आहे। अर्थातच या देवाचा सन्मान करण्याचा योग आज या स्थापना दिनाच्या निमित्ताने आम्हाला लाभला आहे। सर्वप्रथम आपले कर्तव्यदक्ष सिंधुदुर्ग पोलीस अधीक्षक माननीय डॉक्टर श्री मोहन दहिकर साहेब आपला सन्मान करण्यासाठी मी आमचे पोलीस निरीक्षक वेंगुर्ले निसर्ग ओतारी साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपला यथोचित सन्मान करावा। पदभार स्वीकारल्यापासून आपण जिल्ह्यातील गुन्हेगारी, अवैध धंदे आणि कायदा सुव्यवस्थेवर कडक नियंत्रण ठेवण्यावर खूप भर दिला आहे। अलीकडे सप्टेंबर मध्ये एटीएम खोडी प्रकरणात 24 तासात गुन्हेगारीला अटक करण्यात आपले महत्त्वाचे योगदान यामध्ये आहे। त्यानंतर मी विनंती करतो की आपले मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सिंधुदुर्ग माननीय श्री रवींद्र खेगुडकर यांना त्यांचा सन्मान करण्यासाठी आपले निसर्ग ओतारे साहेब यांना मी विनंती करतोय की तसेच आपले माननीय उपप्रादेशिक परिवहन अधिकारी सिंधुदुर्ग विजय काळे साहेब यांचे स्वागत मी आरेफो मॅडम मुल्ला मॅडम यांना करण्याचा विनंती करतोय। आपल्या वेंगुर्ले तालुक्याचे गटविकास अधिकारी व्हिडिओ साहेब यांचे सुद्धा स्वागत करण्यासाठी मी मुल्ला मॅडमना विनंती करतोय। तसेच आपले वेंगुर्ले तहसीलदार नायब तहसीलदार राजन गवस साहेब यांचे स्वागत करण्यासाठी मी यांना विनंती करतोय। तसेच सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी डोपे साहेब यांचे स्वागत मी UPS साहेबांना करण्याची विनंती करतो। बाईक रॅलीच्या या भव्य अशा कार्यक्रमासाठी ज्यांनी उत्कृष्ट नियोजन करून ते मूर्त रूपात आणण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले ते आपले विनीत म्हणजे आयोजक सन्माननीय पोलीस निरीक्षक साहेब यांचे स्वागत मान्यवरांकडून व्हावं अशी मी आपल्याला आमची इच्छा आहे, आपली विनंती। आपले पाटील साहेब यांचे स्वागत, सहाय्यक अधिकारी पाटील साहेब यांचे स्वागत पोलीस निरीक्षक साहेब करतील। आमच्या या कार्यक्रमासाठी ज्यांनी अपार मेहनत घेतली
आणि हा कार्यक्रम उत्तम असा कार्यक्रम सादर केलाय, आयोजन केलाय. त्या कार्यक्रमासाठी ज्यांनी मेहनत घेतली असे आपले पोलीस निरीक्षक साहेब कोतारी सर यांचाही सन्मान आपल्या प्रमुख उपस्थितीतून प्रमुख मान्यवरांकडून व्हावा अशी मी आपल्याला विनंती करतोय. त्यांनी आमच्या कोतारी साहेबांचा पण सन्मान करावा. माननीय अधीक्षक साहेब यांना मी विनंती करतोय. तसेच आमच्या मल्ला मॅडम यांचाही सन्मान आपल्याच हस्ते व्हावा अशी मी आपल्याला विनंती करतोय. मान्यवरांकडून आपला सन्मान व्हावा ही प्रत्येकाची इच्छा आणि ध्येय असतं. मी प्रमुख मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी या बाईक रॅलीमध्ये सहभागी झालेले संपूर्ण पोलीस दल, पोलीस पाटील, होमगार्ड, सामाजिक कार्यकर्ते, उपस्थित पत्रकार, नागरिक यांचा प्रातिनिधिक स्वरूपात एक सन्मान करावा. म्हणून मी सर्वप्रथम पोलीस दलातील अशी आपलीशी वाटणारी व्यक्ती जी पोलीस पाटील, होमगार्ड आणि पोलीस त्यांना एका सूत्रात बांधून ठेवण्याचं काम करते अशी जी प्रथमेश पालकर त्यांना मी विनंती करतोय की त्यांनी आपलं त्यांचं स्वागत आपण अधीक्षक साहेबांकडून स्वीकारून घ्यावं. तसेच आपले पोलीस पाटील यांच्यातून एक प्रातिनिधिक स्वरूपात आपले संघटनेचे अध्यक्ष माननीय श्री मधुसूदन सुतार मिस्त्री यांचे स्वागत अधीक्षक साहेबांकडून व्हावं अशी मी त्यांना विनंती करतोय. तसेच होमगार्ड मधून एक आपल्या होमगार्ड मधून सुद्धा एक प्रातिनिधिक स्वरूपात एक तेजस्विनी दोरी जी कारागृह पोलीससाठी त्यांची नियुक्ती झालेली आहे आणि उत्तम अशा त्या अजून प्रॅक्टिस करतायत. त्यानंतर या कार्यक्रमाचं प्रस्तावित आता मी मान्यवरांना विनंती करतोय की आपले रस्ता सुरक्षा मार्गदर्शन हे आपले उपप्रादेशिक परिवहन अधिकारी म्हणजे काळेसाहेब करते त्यांना मी विनंती करतोय की त्यांनी आपले 2 शब्द या सांगा. सन्मान्य व्यासपीठावर उपस्थित माननीय दहीकर सर, केबुलकर सर, व्हिडिओ साहेब, नायब तहसीलदार, मुल्ला मॅडम, आमचे ARTO, उपस्थित पोलीस पाटील आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, रस्ता सुरक्षा अभियान आणि पोलीस ट्रेनिंग डे अंतर्गत ही रस्ता सुरक्षा बाईक रॅलीचं आज आयोजन करण्यात आलं होतं. ही बाईक रॅली जी आहे ती रस्ता सुरक्षा विषयक जो संदेश आहे तो देण्यासाठी आपला जो सागरी महामार्ग आहे त्याच्या अलॉंग आपण कंडक्ट केली. रस्ता सुरक्षा हा फक्त सप्ताह म्हणा किंवा पंधरवडा या स्वरूपात साजरा करण्याचा विषय नाही. हा विषय आपल्या दैनंदिन ज्या काही अंगवळती पडलेल्या सवयी आहेत त्या सवयींसारखा विषय आहे. म्हणजे आधीच्याच एका मुक्कामाच्या ठिकाणी SP सरांनी सांगितलं की ज्या सहजतेने आपण घराचा उंबरठा ओलांडत असताना, कुठेही बाहेर जात असताना
मग बाहेर पडतो, तितक्याच सहजतेने ज्या वेळेला आपण टू व्हीलरची चावी घेतो त्यावेळेला हेल्मेट घालणं हे आपल्या अंगावरती पडलं पाहिजे. म्हणजे जी मसल मेमरी म्हणतो आपण, ती मसल मेमरी आपली डेव्हलप झाली पाहिजे. आपण जर का कारमध्ये बसलो तर कोणी रिमाइंड करण्याच्या आधीच आपला हात जो आहे तो सीट बेल्ट लावण्याकडे गेला पाहिजे. कारण हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या खूप मोठा इफेक्ट दाखवतात. जे बरेचसे ऍक्सिडेंट आपण जर का पाहिले तर जे फॅटॅलिटीज आहेत, जे मृत्युमुखी मरणाऱ्यांचं प्रमाण आहे, त्यात 2/3 अपघाती मृत्यू हे जे आहेत ते दुचाकी स्वारांचे आहेत. आणि त्यांनी जर का फक्त हेल्मेट घातलं असतं तर त्यातले बरेचसे अपघात आपण टाळू शकलो असतो. तर हा छोटासा बदल आहे की जो आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये केला तर आपण नक्की घडवून आणू शकतो. आणि हाच संदेश जो आहे, जे आपले आजचे रायडर्स होते, रस्ते सुरक्षेचे संदेशदूत आहेत, ते देत आहे. त्याचबरोबरीने बऱ्याचदा होत असतं की मोबाईल हा आपला इतका अंगवळणी पडलेला आहे की कुठलीही गोष्ट करत असताना आपण मोबाईलचा वापर करत असतो. सकाळी उठल्या उठल्या अलार्म बंद करण्यासाठी किंवा स्नूज करण्यासाठी म्हणून सुरुवात झालेला जो मोबाईलचा वापर आहे तो रात्री शेवटचा गुड नाईटचा मेसेज करून किंवा काहीतरी रील पाहून मगच बाजूला ठेवला जातो. अगदी आपण जेवत असताना देखील मोबाईलचा एका हाताने वापर करत असतो. मग आपण काय खातोय याकडे देखील आपलं लक्ष नसतं. हा जो मोबाईल आहे तो आपल्याला जगाशी जोडणारी एक खिडकी आहे. पण तीच खिडकी जर का आपण वाहन चालवत असताना उघडण्याचा प्रयत्न केला तर मात्र ती जगाशी जोडणारी न ठरता आपल्या ह्या भौतिक आयुष्यापासून तोडणारी खिडकी ठरते, ते गिलोटीन ठरतं. त्यामुळे कुठल्याही प्रकारे जेव्हा तुम्ही वाहन चालवत असता त्यावेळेला आपलं डिस्ट्रॅक्शन होईल, आपलं लक्ष विचलित होईल. अशा पद्धतीने मोबाईलचा वापर करायचा नाही. त्यानंतर महत्वाची गोष्ट म्हणजे आपले रस्ते जे आहेत, सिंधुदुर्गातले रस्ते आपण जर का पाहिले तर वळणावळणाचे आणि घाट रस्ते आहेत. अशा रस्त्यावरती चालत असताना जोवर आपल्याला समोरचा रस्ता क्लिअरली दिसत नाहीये तोपर्यंत आपण वाहन वेगात पळवायचं नाहीये, वाहनाला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करायचा नाहीये. त्यानंतर कार चालवत असू त्यावेळेला आपण सीट बेल्टचा कंपल्सरी वापर करायचा आहे. आता बऱ्याचदा असं म्हटलं जातं की माझ्या गाडीमध्ये एअरबॅग्स आहे, माझी गाडी हाय एंड आहे, मग मला सीट बेल्ट लावण्याची काय गरज, माझा ऍक्सिडेंट जरी झाला तरी माझी गाडी मला जीविताची हमी देते. तर आपण पाहिलं असेल एक नामांकित उद्योगपती, त्यांचा अपघाती मृत्यू झाला होता आणि त्याच वाहनामध्ये समोरच्या 2 जे व्यक्ती होते त्या व्यक्तींनी सीट बेल्ट लावलेला असल्यामुळे त्यांचा जीव वाचला होता. पण मागे जे बसलेले व्यक्ती होते त्यांनी सीट बेल्ट लावलेला नसल्यामुळे आणि गाडी सर्व पॅसेंजरसाठी सीट बेल्ट असताना सुद्धा त्यांचा मृत्यू तात्काळ झालेला होता. तर सीट बेल्ट ही जी आहे ती अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. जर का तुम्ही फक्त एअरबॅगच्या भरोश्यावरती बसलात तर ती तुम्हाला तारणारी नाही तर मारणारी गोष्ट ठरते जर का तुम्ही सीट बेल्ट लावलेली नसेल तर. कारण की ऍक्सिडेंट झाल्यानंतर जर का आपण पाहिलं तर जे मोमेंटम असतं, जो आपली गती असते ऍक्सिडेंट होत असताना 80 जो नॉर्मल ऍव्हरेज स्पीड आहे आपल्या रस्त्यांवरचा, हायवेजवरचा, 80च्या वेगामध्ये होणारा जो ऍक्सिडेंट आहे त्या वेगामध्ये घडणारा ऍक्सिडेंट त्यावेळेला होणारा जो आपल्यावरती इम्पॅक्ट आहे तो आपल्याला माहिती आहे का किती असतो. एखाद्या व्यक्तीने जर का 5व्या माळ्यावरनं उडी मारली, त्याचा ज्या वेळेला जमिनीला स्पर्श होईल त्यावेळेला असणारा त्याचा वेग जो आहे, त्यावेळेला होणारा जो इम्पॅक्ट आहे तो इक्विव्हॅलंट आहे तुमचा 80 kmph च्या स्पीडला ऍक्सिडेंट होतो त्यावेळेच्या स्पीड सोबत. त्यामुळे मला सांगा, कुठलाही व्यक्ती 5व्या माळ्यावरनं उडी मारून मला काहीही होणार नाही अशा भ्रमात राहू शकतो का? राहू शकतो का? अशा कुठल्याही भ्रमात नाही राहू शकत. पण त्याच वेळेला आपण गाडी चालवत असताना मात्र काय म्हणतो
माझा स्पीड कुठे जास्त आहे, 80 kmph स्पीड आहे, त्या स्पीडला नॉर्मल स्पीड आहे, त्याला काय होतंय? पण हा जो आपला अप्रोच आहे त्याला काय होतंय, तो बऱ्याचदा जीवघेणा ठरतो. आणि रस्ते अपघातांची सर्वात मोठी शिक्षा जी आहे ती म्हणजे मृत्यू जो आहे तो त्या व्यक्तीचा जरी झाला तरी त्याची सर्वात मोठी शिक्षा जी आहे त्याच्या कुटुंबियांना मिळते. कारण की रस्ते अपघातांमध्ये आपण जर का मृत्युमुखी पडणाऱ्यांचं प्रमाण पाहिलं तर मोठं प्रमाण हे जे आहे ते 18 ते 35 त्या कमावत्या वयोगटातलं आहे. आणि ह्या गटातल्या व्यक्ती ज्या वेळेला मृत्युमुखी पडतात त्यावेळेला त्याच्यावरती अवलंबून असणारी सगळी जी कुटुंबातल्या व्यक्ती आहेत ही गोष्ट करत असताना आपण मोबाईलचा वापर करत असतो. सकाळी उठल्या उठल्या अलार्म बंद करण्यासाठी किंवा स्नूज करण्यासाठी म्हणून सुरुवात झालेला जो मोबाईलचा वापर आहे तो रात्री शेवटचा गुड नाईटचा मेसेज करून किंवा काहीतरी रील पाहून मगच बाजूला ठेवला जातो. अगदी आपण जेवत असताना देखील मोबाईलचा एका हाताने वापर करत असतो. मग आपण काय खातोय याकडे देखील आपलं लक्ष नसतं. हा जो मोबाईल आहे तो आपल्याला जगाशी जोडणारी एक खिडकी आहे. पण तीच खिडकी जर का आपण वाहन चालवत असताना उघडण्याचा प्रयत्न केला तर मात्र ती जगाशी जोडणारी न ठरता आपल्या ह्या भौतिक आयुष्यापासून तोडणारी खिडकी ठरते, ते गिलोटीन ठरतं. त्यामुळे कुठल्याही प्रकारे जेव्हा तुम्ही वाहन चालवत असता त्यावेळेला आपलं डिस्ट्रॅक्शन होईल, आपलं लक्ष विचलित होईल. अशा पद्धतीने मोबाईलचा वापर करायचा नाही. त्यानंतर महत्वाची गोष्ट म्हणजे आपले रस्ते जे आहेत, सिंधुदुर्गातले रस्ते आपण जर का पाहिले तर वळणावळणाचे आणि घाट रस्ते आहेत. अशा रस्त्यावरती चालत असताना जोवर आपल्याला समोरचा रस्ता क्लिअरली दिसत नाहीये तोपर्यंत आपण वाहन वेगात पळवायचं नाहीये, वाहनाला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करायचा नाहीये. त्यानंतर कार चालवत असू त्यावेळेला आपण सीट बेल्टचा कंपल्सरी वापर करायचा आहे. आता बऱ्याचदा असं म्हटलं जातं की माझ्या गाडीमध्ये एअरबॅग्स आहे, माझी गाडी हाय एंड आहे, मग मला सीट बेल्ट लावण्याची काय गरज, माझा ऍक्सिडेंट जरी झाला तरी माझी गाडी मला जीविताची हमी देते. तर आपण पाहिलं असेल एक नामांकित उद्योगपती त्यांचा वेंगुर्ल्यातले सगळे जे प्रतिष्ठित नागरिक आहेत, वेंगुर्ल्यातले सर्व जे विद्यार्थी आहेत ते मला यापुढे कधीही रस्त्यावरती सापडले तर नक्कीच हेल्मेट लावलेल्या अवस्थेत सापडतील किंवा जर काही कारमध्ये असतील तर सीट बेल्ट लावलेल्या अवस्थेत आणि कुठल्याही प्रकारे मोबाईलचा किंवा अंमली पदार्थांचा वापर न करताना सापडतील. मी अशी आशा बाळगू ना नक्की. आवाज जरा कमी झाला बरं. थँक्यू व्हेरी मच. आणि आपल्या सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. काळे साहेबांनी आपल्याला या चांगल्या प्रकारे वाहतुकीविषयी मार्गदर्शन केलंय आणि आपण आपल्याकडून अनावधानाने झालेला अपघात हा आपल्यासाठी कमी पण आपल्या परिवारासाठी जास्त धोकादायक आहे याविषयीची जाणीव पण आपल्याला करून दिली. त्यांनी आपल्याला या मार्गदर्शनाबद्दल त्यांचे खूप खूप आभार. त्यानंतर खेकडकर सर आपल्याला याविषयी आणखीनही काही मार्गदर्शन करतील. त्यांना मी विनंती करतोय त्यांनी आपल्याला याविषयी मार्गदर्शन करा. बोलणारा अति कमी असेल
तर मग सर्वांना ऐकायला पण इच्छा असते. पण मी काही बोलणार अधिकारी नाही, त्याच्यामुळे थोडं आटोपतं की आदरणीय आमचे मित्र दहीकर साहेब, त्याबरोबर काळे साहेब आणि सर्व पोलीस डिपार्टमेंटचे सर्व मित्रमंडळी, तुम्ही सर्व उपस्थित पत्रकार बंधू आणि बंधू भगिनी, तुमचं यश हे बाहेर उभं राहिलं नाही, याच्यावरती जास्त आहे. बघा ते गेले पण नाहीये. आजच्या रॅलीचं यश हे आहे दिसत आहे मला. मी येत असताना बाहेर सुद्धा पलीकडे सुद्धा लोक उभा राहिले. गाड्या आहेत तिथे, त्यांची गप्पा मारतायत. येताना कसा त्यांना आनंद मिळाला ते सांगतायत. त्यामुळे ही रॅली तुमची अत्यंत यशस्वी झाली. रॅली मधला जो संदेश आहे, रॅली मधला संदेश हा काळेसाहेब जे म्हणाले ना, तुम्ही त्याची अंमलबजावणी केली ना, त्यानंतर सिंधुदुर्गामध्ये ऍक्सिडेंट कमी आहे, पोलिसिंग कमी आहे. किती खरं असलं तरी सुद्धा एकाही व्यक्तीला त्रास होऊ नये, एकाही व्यक्तीला अपघात होऊ नये, याच्यासाठी आपण सर्वांनी काळजी करायची. 1-2 महिन्यापूर्वी मी दुपारी ऑफिसतून बंगल्यावरती जेवण गेलो होतो. माझ्या बरोबर बंगल्याच्या समोर सिव्हिल हॉस्पिटल आहे. मला फोन आला डीएचओ मॅडमचा की सर एक ऍक्सिडेंट झाला आणि आपल्या जिल्हा परिषदेतील एक लेडीज ही सिरियस आहे, हेड इंजुरी डोक्याला लागले नाही. तर मी जेवण तसंच ठेवलं आणि मी सिव्हिल हॉस्पिटलला गेलो. तर त्याच्या अगोदर 2 तासापूर्वी मी त्यांच्याशी बोलत होतो. त्या ऑलरेडी त्याचं डेट डिक्लेअर करायचं फक्त शिल्लक होतं, कारण ते हेड इंजुरी होती. ऍक्सिडेंट मध्ये हे जे प्रकार आहेत, हेड इंजुरी ही अत्यंत सिरियस होती आणि ती ऍक्सिडेंट सुद्धा कसा होईल सांगता येत नाही. त्या गाडी चालवत नव्हत्या, त्या गाडीच्या पाठीमागं बसलं होतं आणि दुसरा माणूस गाडी चालवत. छोटासा खड्डा आला, त्याला चुकवण्याच्या नादामध्ये त्या पडल्या. म्हणून माझ्या सगळ्या ज्या पाठीमागं गाडीवरती बसणाऱ्या ज्या महिला आहेत, आणि सगळेच कोणी असतील, मित्र असतील, काही असतील, ना सर्वांना विनंती आहे की आपण व्यवस्थित बसलोय की नाही बघा. काळेसाहेबांनी जे सांगितलं की पाठीमागं तुम्ही सीट बेल्ट नाही लावला तर सुद्धा ऍक्सिडेंट झाला तर तुम्ही जाऊ शकता. तसं एक उत्तम उदाहरण सांगतो. करून दिले. त्यांनी आपल्याला मार्गदर्शनाबद्दल त्यांचे खूप खूप आभार. त्यानंतर केपुडकर सर आपल्याला याविषयी आणखीनही काही मार्गदर्शन करतील. त्यांना मी विनंती करतोय त्यांनी आपल्याला याविषयी मार्गदर्शन करा. बोलणारा अधिकारी असेल तर मग सर्वांना ऐकायला पण इच्छा असते. पण मी काही बोलणार अधिकारी नाही, त्याच्यामुळे थोडं आटोपतं की आदरणीय आमचे मित्र दहीकर साहेब, त्याबरोबर काळे साहेब आणि सर्व पोलीस डिपार्टमेंटचे सर्व मित्रमंडळी, तुम्ही सर्व उपस्थित पत्रकार बंधू आणि बंधू भगिनी,
आजच्या रॅलीचं जे एक हे दिसत आहे मला. मी येत असताना बाहेर बाहेर सुद्धा पलीकडे सुद्धा लोक उभा राहिले. गाड्या आहेत तिथे त्यांची गप्पा मारतायत. येताना कसा त्यांना आनंद मिळाला ते सांगतायत. त्यामुळे ही रॅली तुमची अत्यंत यशस्वी झाली. रॅली मधला जो संदेश आहे, रॅली मधला संदेश हा काळेसाहेब जे म्हणाले ना, तुम्ही त्याची अंमलबजावणी केली ना, त्यानंतर येईल. सिंधुदुर्गामध्ये ऍक्सिडेंट कमी आहे, पोलिसिंग कमी आहे. किती खरं असतं तरी सुद्धा एकाही व्यक्तीला त्रास होऊ नये, एकाही व्यक्तीला अपघात होऊ नये, याच्यासाठी आपण सर्वांनी काळजी करायची. 1-2 महिन्यापूर्वी मी दुपारी ऑफिसतून बंगल्यावरती जेवण गेलो होतो. माझ्या बरोबर बंगल्याच्या समोर सिव्हिल हॉस्पिटल आहे. मला फोन आला डीएचओ मॅडमचा की सर एक ऍक्सिडेंट झाला की त्या ऍक्सिडेंटच्या साठी, कारण 26 जानेवारी आहे साहेब, पुन्हा उपोषणाचं आपल्याला माहिती आहे, उपोषण सुरू होणार लोकांचे. ते उपोषण होऊ नये याच्यासाठी प्रयत्न सुरू आहे. तर तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि दहीकर साहेबांच्या लिडरशिप खाली पोलीस दल करत असलेलं काम आणि तुम्हाला तुमची कविता कुणीतरी म्हटली ना आता फार सुंदर वाटते. फार म्हणजे ती मनाला भावना घेऊन, कारण माझाही भाऊ हा पोलीस डिपार्टमेंट मध्येच आहे. दहीकर साहेब त्यांचे चांगले मित्र आहेत, तोही एसपी आहे. त्यामुळे तुमच्या सर्वांचं प्रेम, तुमच्या सर्व नागरिकांचं प्रेम पोलीस दलाला सातत्यानं मिळणं गरजेचं आहे. ते करत असलेले शौर्य आणि ते करत असलेली सेवा हे आपण सर्वांनी रिकॉग्नाइज केली पाहिजे. एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. माननीय कुलकर्णी साहेब यांनी आपल्याला उत्तम असं मार्गदर्शन केलंय. दुर्दैवाने झालेल्या अपघातानंतर आपण जी धावपळ करतो, हॉस्पिटल, डॉक्टर्स, ही वेळ कोणावरही येऊ नये. पण ही वेळ कोणावरही येऊ नये. आपण आपल्या वाहनांची चावी हातात घेण्यापूर्वी हे सर जे मार्गदर्शन करतायत ते आत्मसात करावं आणि मग आपल्या हातात चावी घेऊन आपलं वाहन चालवावं. आता मी आपल्याला आपण पोलीस अधीक्षक साहेब दहीकर सर त्यांना विनंती करतोय की त्यांनी आम्हाला एक मार्गदर्शन सर्व जणांना करावं. सर्वांना नमस्कार. वेळ भरपूर झाली, कंटाळा असं वाढवून नाही, जेवणाची वेळ झालेली आहे, भूक लागली. पण मी देवगड पासून जी रॅली सुरू झाली तेव्हापासून बघतोय सिंधुदुर्ग वासियांचा उत्साह प्रचंड आहे. ऊन पडतंय, चांगलं लोक ऊन आहे. तेव्हा जरी वेळ झाला असेल तरी पुढचे 10-15 मिनिट तुमचे खर्च करण्याचा माझा नोंद आहे. चालेल का? कारण विषय तेवढाच महत्वाचा. आमच्या महाराष्ट्र पोलिसांचा वर्धापन दिवस 2 जानेवारी आणि त्यानिमित्त सप्ताहभरात वेगवेगळे जे कार्यक्रम घेतले जातात. त्याशिवाय या स्पेंडला जानेवारी महिन्यामध्ये रस्ता सुरक्षा माह साजरा केला जातो. या दोन्हीचं औचित्य साधून आज आपण ही बाईक रॅली घेतो. जानेवारी 1960 म्हणजे महाराष्ट्र पोलिसांची स्थापना झाली आणि त्याच दिवशी म्हणजे 2 जानेवारीला पुढील वर्षी 61 मध्ये भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी ध्वज प्रदान केला, जो की आता रॅलीच्या समोर आपण बघितला असेल.
वर्धापन दिन साजरा केला जातो. आणि या पोलीस वर्धापन दिनाचं औचित्य साधून वेगवेगळ्या विषयाला आम्ही हात घातलाय. त्यातला एक महत्वाचा विषय म्हणजे रस्ता सुरक्षा. डेप्युटी आरटीओ साहेबांनी आपल्याला बऱ्यापैकी सांगितलंय काय घडलेलं. थोडा विषय वाढवतो यासाठी की जोपर्यंत आपल्याला आपल्याशी निगडीत किंवा आपल्या जवळचं काय घडलं ते कळत नाही तोपर्यंत फार लांबच्या गोष्टीचं आपल्याला गांभीर्यच पडत नाही. साहेबांनी जे उदाहरण दिलं प्रख्यात उद्योजकांचं, त्यांचा ऍक्सिडेंट, त्यानंतर घडलेलं त्या गाडीचं झालेले चकनाचूर आणि बाकी सगळं मी प्रत्यक्ष डोळ्याने अनुभवलं आहे, बघितलं आहे. त्या काळात पुढचे महिनाभर आणि त्यानंतर पुन्हा आपले एक नेते होते विनायक मेटे साहेब, त्यांचा अपघात झाला होता अधिवेशनाच्या अगदी 1 ते 2 दिवस आधी. त्यानंतर पुन्हा म्हणजे एखादा मोठा अपघात घडला आणि विशेष करून तुझं कुठल्या प्रतिष्ठित किंवा प्रसिद्ध माणसाला घडला की व्हॉट्सअपवर जेवढे मेसेज येतात ना तेवढे खबरदारीचे मेसेज पुढच्या वर्षभरातच पैसे होत नाही आणि कुणी आठवण पण करत नाही. म्हणजे काय की जे घडलं ते त्याला लागू आहे, मला लागू नाही. पण अपघात आणि अपघाती मृत्यू असा आहे, तो राजा असो की रंग, हिंदू असो की मुसलमान, गरीब असो की श्रीमंत, स्त्री असो की पुरुष, कुणालाही भेदभाव करत नाही. एकदा का तो अपघाताला बळी पडला आणि बळी पडला. मला काही दिवसापूर्वी काही प्रश्न केला होता, सर उठता बसता त्याला थोडं जरी जायचं असलं तरी सीट बेल्ट लावता, काय करायचं? प्रश्न तसा उचित आहे, कारण माझ्या ऑफिसमधनं बंगल्यावर जायला किंवा बंगल्यावरून ऑफिसला जायला फक्त मला वाटतं मोजून 1 किंवा 1.5 मिनिट लागत असेल. पण तो 1 की 1.5 मिनिट हा कधी माझा अपघाती कारण ठरेल ते मला माहित नाही. माझं वाहन जरी सावकाश असलं तरी समोरून येणारा कधी येऊन धडकेल आणि त्याचा इम्पॅक्ट होईल हे कुणालाही सांगता येत नाही. म्हणून तो 1 किंवा 1.5 मिनिट माझ्यासाठी महत्वाचा नाही. महत्वाचं काय, सवय बाळगणे. आपण सिंधुदुर्गवासी किंवा कोकणवासी फार आपल्या प्रथा परंपरा संस्कृती जपतो. ही प्रथा परंपरा कशी घडते, एखादा काहीतरी आपण करायला लागतो त्याची प्रथा होते, प्रथेनं पुढे पुढे जेव्हा जातो ती परंपरा होते आणि जेव्हा परंपरा पुढे जाते त्याची संस्कृती होते. हीच आठवणीची पद्धत आपल्या शरीराला घडण्यात येतं. म्हणून 1 मिनिटाचं आहे का अंतर हे बघायचं नाही, ती सवय झाली पाहिजे. त्याला म्हणतो मसल मेमरी. चटका बसला सर्वांना, कधीतरी चटका बसलाय का हाताला? चटका बसला तरी विचार करावा लागला का हात दूर घे की गरम आहे की बसल्याबरोबर लगेच मागे आला, लगेच मागे येतो ना, सांगावं लागत नाही. नाही म्हणजे आपण बघू मग ब्रेन सांगेल मग हात मागे जाईल असं काही होत नाही. तो झटक्यात मागे येतो. ही जी मसल मेमरी आहे ही मसल मेमरी ईश्वरानं आपल्याला दिली आहे. एखादी घटना जेव्हा गोष्ट आपण जेव्हा वारंवार करतो, आपण जेव्हा गाडी चालवतो समोर इथं कोणतरी आलं की ब्रेक मारावा लागतो, क्लच प्रेस होतो, ऑटोमॅटिक गिअरवर हात जातो, घडतं की नाही? सांगून करतो का आपण आता हे करायचं आहे, आधी हे करायचं, आधी हे नाही करत का? कारण ती देखील आपली मसल मेमरी झालेली असते. हीच मसल मेमरी हेल्मेटच्या बाबतीत आणि सीट बेल्टच्या बाबतीत होणं आवश्यक आहे. माझा एक मित्र आहे, डॉक्टर मित्र होतो. मला पण नेहमी जसं वाटायचं की काय इथून थोडं जायचं, काय म्हणजे आपण वेंगुर्ल्यात राहतो त्या मुख्य बाजारपेठेतून दाबोळी नाक्यापर्यंत जायचं आहे, फक्त कशाला हेल्मेट पाहिजे असं मला पण वाटायचं. हेल्मेट कधी घालायचं, इथून ओरसला जायचं तर घालायचं, इथले एखादा मित्राला भेटायला हेल्मेट घालायचं. हाच माझा मित्र होता, फक्त मेवण्याकडे जायला निघाला की जे पुढच्या चौकाला सिग्नल क्रॉस करून फक्त जायचं. डॉक्टर अनपेक्षित कुत्रा आडवा गेला आणि स्पीड बेल्टवरून आदळला. डोक्यात हेल्मेट नाही, पुढचे 1.5 महिना कोमामध्ये राहिला. सुदैवानं दैव बलवंत वाचला. पुढचं 1 वर्ष अंतराळून खेळून राहिला आणि पुढचं दुर्दैव दुर्विलास काही अपंगत्वावर आज जगतोय. पण कधी त्यांनी विचार केला नव्हता की फक्त
फक्त मला जायचं आहे 100 मीटरच्या अंतरावर आणि तेवढ्यासाठी मी स्कूटर काढतोय आणि हेल्मेट देशाला लगेच जाऊन पोहोचतोय. पुढच्या 3 मिनिटामध्ये दुर्दैवी घटना घडली आणि या घटनेपासून मी पण शहाणा झालो. आपल्याकडे एक म्हण आहे, पुढच्या स्टेज मागचा शहाणा. पण अपघाताच्या बाबतीत असं का होत नाही आणि आपण का शहाणे होत नाही हा खूप गंभीर प्रश्न आहे. मित्रांनो, भारतात दर 5 मिनिटाला एक रस्त्यावर बळी पडला जातो. आपल्या महाराष्ट्रात दर 18 दिवसाला जातो. आणि आपल्या जिल्ह्याची जर गोष्ट सांगायची झाली तर गेल्या वर्षभरात आपण 68 जीव गमावलेत रस्त्यावर अपघातात. छोटासा जिल्हा आहे आपला, वाहनांची संख्या खूप नाही, लोकसंख्या खूप नाही, 68 जीव गमावले. देखील 68चा विचार केला तर दर 5 दिवशी आपण एक जीव गमावतो आणि ही गोष्ट चिंताजनक आहे. ही गोष्ट यासाठी आणखी चिंताजनक आहे की जीव जातात की कुणी वार्धक्याला फाट टेकलेला आहे, दुर्धर आजाराने ग्रस्त आहे, अशा व्यक्तीला जात नाही. तरुण जो आपल्या कुटुंबाचा आधार आहे, समाजातला उपयोग आहे, या राष्ट्राचं भवितव्य आहे, तो हकनाक बळी पडतो. आकडेवारी सांगायची तर तिथे 68 बळी सांगतोय मी, यातले 68 पैकी 45 जवळपास फक्त दुचाकी स्वार आहेत. फक्त दुचाकी स्वार म्हणजे सर्व आपण मध्यमवर्गीय माणसं. आणि त्यातली 75% अशी आहेत की त्यांनी हेल्मेटच घातलं नव्हतं. मी जेव्हा या जिल्ह्यात आलो तेव्हा पावसाळा सुरू झाला होता. म्हणजे आज मी बाईक चालवली, देवगडवर इथपर्यंत आलो, त्यानिमित्तानं मला थोडं सिव्हिलमध्ये येता आलं, नाही युनिफॉर्मच नव्हत्या तुम्ही लोक, संधी मिळत नाही. परंतु 100 किलोमीटर बाईक राईडिंग करायचं तर थोडं रिलॅक्स तरी हवं म्हणून मी आज हे कपडे घालून आलो. तर मला सांगायचं होतं, मी जेव्हा आलो तेव्हा बघतो तर अतिशय सुंदर निसर्गरम्य देखणा परिसर, रस्ते नागमोडी. 5 महिन्यातला पावसाळ्याचा असा एकही दिवस नाही की त्या दिवशी पाऊस पडला नाही. पण असा बाईक स्वार दिसायचा नाही की हेल्मेट घातलं. मी ओव्हरटेक करणार, स्पीडने जाणार, बाईक स्वार भरपूरच आपल्याकडे. पण कुठल्याही रस्त्याने जायचं तर बाईक स्वारच्या डोक्यात हेल्मेट नाही. बरं, रायडर जे असलं तर मागे बसणाऱ्याचे नक्कीच नाही. म्हणजे गाडी आपण 1 लाखाची घेतोय, आजकाल 100 सीसीच्या गाडीचं जमत नाही, 150 सीसी लागते. गाडीची किंमत 1.5 लाखापर्यंत आपल्याला ती पण चालू पडेल. पण हेल्मेट घ्यायला गेलो की खिशातला पैसा जातो आणि दुसरं तर घ्यावंच वाटत नाही. बरं, घेतलं तर घाला वाटत नाही. का? तर इथून मित्रांकडे जायचंय, कॉलेजमध्ये जायचंय, केस विस्कटतात ना. माझे पण विस्कटले होते. मी याल्याबरोबर असं काहीतरी करत होतो माझ्यासोबत. इलाज नाहीये. केस विस्कटणं, चांगलं दिसणं महत्वाचं नाहीये, सुरक्षितता महत्वाची आहे. ऍक्सिडेंट मध्ये दुसरं काही घडलं तर आज सुविधा आहे. रक्तस्राव झाला, ब्लड ट्रान्सफ्युजन देता येतं, फ्रॅक्चर झाला दुरुस्त होईल. पण हेड इंजुरी जर झाली तर फारच अवघड होतं. ज्याने कोणी बघितलं असेल, सिम्पटम जर नाही आले तर 48 आवर्स ऑब्झर्वेशन मध्ये ठेवतात, सिम्पटम येणार. आणि जर दुर्दैवाला हेड इंजुरी असेल बरोबर तर मग ते सगळंच अवघड होतं. म्हणजे जे 68 जीवांबद्दल आपण बोलतोय ते 68 जीव कुठल्या ना कुठल्या हेड इंजुरीमुळे गेले किंवा वेगळ्या गेले. पण त्यांना मृत्यू आला नाही, पण कुठला तरी गंभीर आजार झाला किंवा अपंगत्व आलं, अशी आणखी कितीतरी असते. ही गांभीर्य आणि ही बाब सर्वांच्या निदर्शनामुळे. आज बाईक रॅली का आणि याच मार्गाने का? मी जसं बोललोय की ऍक्सिडेंट जे घडलेत आपल्याकडे ते मॅक्सिमम सगळे कुठले आहेत? मोटरसायकल स्वारांचे. 75% ऍक्सिडेंट मोटरसायकल स्वारांचे आहेत, त्यातले 75% मृत्यू मोटरसायकल स्वारांचे आहेत. त्यामुळे मी आज बाईक रॅलीच्या ऐवजी कार रॅली घेऊन आलो असतो तर गांभीर्य मला थोडं औषध वाटत असतं. किंवा आपण प्रभात फेरी काढली असती तरी किती लोकांच्या लक्षात तरी माहित नाही. त्यातनं उद्देश एकच होता की आपल्याला त्या बाईक रायडिंगच्या वेळेला काय काळजी घ्यावी आणि काय आवश्यकता आहे हे निदर्शन होतं. दुसरं होतं की देवगडपासून स्टार्ट केलं. बरेचदा असं होतं
की आम्ही तर प्रशासकीय अधिकारी, जिल्ह्यातले मोठे प्रशासकीय अधिकारी आहेत, त्यांना जनरली कोर्स इकडे यायचं ठरलं आणि मधल्या रस्त्याने डायरेक्ट येतो. पुण्याला येणार, मालवण इकडे येणार, सरळ बापडला जाणार, कोस्टल रोड सोडूनच जातो. आणि कधीतरी कामानिमित्त जेव्हा कोस्टल रोडला जातो तेव्हा बघतो की या कोस्टल रोडवर फिरणारे मोटरसायकल्स जे आहेत ते हमखास आणि सर्व रस्ता आपला वळणावळणाचा. चुकून कुठे हे घडलं, ऍक्सिडेंट चुकून होतात असं मी म्हणतोय, जर आपण बेदरकारपणे वाहन चालवलं नाही तर. पण जरी चुकून घडलं, बचावाची साधनं आपल्याकडे आहे, ती आपण का पाळत नाही हा एक महत्वाचा विषय. इतर मला काही मध्ये अतिशय तरुण प्रौढ सगळे सर्वपद्धतीने महिला स्वागताला होते. जेव्हा स्वागत करतो मी हात जोडून एवढीच विनंती केली की कृपा करून याचं औचित्य, याचं खरं फलित तेव्हाच होईल की तुम्ही घरातून तुमचे घर जरी जेव्हा निघतील बाहेर किंवा मुलगा किंवा मुलगी मोटरसायकल घेऊन बाहेर पडेल तेव्हा कृपा करून त्याला हेल्मेट डोक्यात घालायला सांगा. त्याचं हेल्मेट जर डोक्यात घातलं तर निश्चितच आपलं रस्त्यावर होणारे अपघातात जे काही आपले प्राण जातात ते आपण वाचवू शकतो. इथे बराच वेळ झाला तरी शासकीय तंत्रनिकेतनची बरेच विद्यार्थी आहेत, बरीच मंडळी पण आहेत. किती जणांकडे मोटरसायकलचा हात वर करायला खरं खरं बोला. आणि हे परीक्षा नाही, आपल्याला अंदाज येतो, मला कळेल, माध्यमाच्या प्रतिनिधींना कळेल, खरं पिक्चर आपल्याला कळतो बरोबर. तुम्ही सर्व आता 18 वर्षापेक्षा जास्त वयाचे आहात. मला वाटत नाही एवढे कमी आहे, शक्यच नाही. आजकाल घरटी 2 मोटरसायकली आहेत, तुम्ही नाही म्हणताय, शक्य नाही आहे. व्हेरी गुड, बऱ्यापैकी आहे. आता ज्यांच्याकडे लायसन्स आहे त्यांनी फक्त हात वर करावं. ठीक आहे, हात काय असं ज्यांनी खरोखर आपल्याजवळ हेल्मेट आणि वापरता कशाने हात वर करा. 4-5 मोजून. मित्रांनो, शासकीय तंत्रनिकेतनमध्ये आहात, तंत्रनिकेतनमध्ये आहात म्हणून नाही, तुम्ही तरुण मंडळी आहात, आपल्या कुटुंबाचा भवितव्य आहात. आणि जी काही उदाहरणं मी दिली किंवा आधीच्या वक्त्यांनी दिली, जे महत्व सांगितलं ते खरोखर आपण लक्षात घेणं आवश्यक आहे. इथे जी पालक मंडळी आहेत, नागरिक आहेत, सुज्ञ मंडळी, जी आपली माध्यमांची प्रतिनिधी आहे, या सर्वांनी ही बाब खरोखर लक्षात घेण्याजोगी आहे. माझं सर्वांना कळकळीची विनंती आहे, कृपया हेल्मेट घ्या आणि ते वापरा. स्वतःच नाही तर आपल्या गाडीवर किंवा मागे कोणी बसतोय ना त्यांना पण वापरायला द्या. बऱ्याच अपघातामध्ये आपण बघतो की महिला तर वापरतच नाही, पुरुषांनी वापरलं महिलांच्या डोक्यात हेल्मेट दिसत नाही. परंतु होणारा अपघात आणि येणारा मृत्यू स्त्री पुरुषाचा भेदभाव करत नाही. तेव्हा आपण सर्वांनी या गोष्टीची अत्यंत जाणीवपूर्वक मसलगिरी डेव्हलप करणं आवश्यक आहे. कार वापरत असाल तर निश्चितपणे सीट बेल्ट लावा, कारण सीट बेल्ट हा धरून ठेवतोय. मी सायंटिफिक यात जाणार नाही, परंतु आतापर्यंत जे अपघात घडलेत, जे उदाहरण काळेसाहेबांनी दिलं ते अतिशय बोलकं उदाहरण आहे. मर्सिडीजची गाडी, सर्व सुविधा होत्या, दोघं वाचले, फक्त सीट बेल्ट होता आणि बाकी एकही जण वाचला नाही, सीट बेल्ट नव्हता. हे सर्वांनी लक्षात घ्यावं. सीट बेल्ट लावताना फक्त पुढच्याने लावायचं, ड्रायव्हरने, बाजूच्याने लावायचं नाही, किंवा बाजूच्याने लावलं तर मागच्याने लावायचं नाही, असं करू नका. कारण काळाचा झाला हे बघून येत नाही की तुम्ही कुठे बसला, तो सर्वांना सारखा आहे. ही काळजी जेव्हा आपण घेतो तेव्हा दुसरी मला आपल्याला सर्वांना विनंती करायची आहे मित्रांनो, ती विनंती म्हणजे जेव्हा अपघात घडतो तेव्हा अपघातातल्या व्यक्तीला तातडीनं मदत करायला पुढे यावं. पूर्वी लोक घाबरायचे, आजही बऱ्याच प्रमाणात घाबरतात. अपघातातल्या व्यक्तीला मी उचललं, माझ्या गाडीत घेऊन गेलो तर काय होणार, माझ्या गाडीची सीट खराब होणार. दुसरं काय होणार, दवाखान्यात गेले मला विचारणार कसा काय झाला, काय झाला. तिसरं, पोलीस मलाच विचारणार, मलाच बोलवणार. मित्रांनो, आपल्या गाडीचं सीट कव्हर खराब जरी झालं तर
गाडीचं 1000-1500 डिक्लेम करता येईल, त्या 1000-1500साठी एक जीव वाचेल याचा आपण सर्वांनी मान्य करायचं. दुसरं, कुठलाही डॉक्टर किंवा कुठलाही पोलीस हे विचारत नाही, हा एवढं जरूर विचारेल की अपघात कुठे घडला होता किंवा कसा घडला, परंतु त्या अपघाताकरता मी जबाबदार होतो आणि मलाच त्रास देतील असं घडत नाही. आणि असा कायदा आहे, कायद्याने आता प्रोटेक्शन सर्वांना दिलंय. आपल्याकडे गुड समरिटन नावाचा एक लॉ आला, सुप्रीम कोर्टाचा या केसमध्ये जजमेंट आलाय आणि झालंय. आपण अपघातातला जो कुठला दिसत असेल त्याला आपण जी काय अपघातामध्ये मदत देऊ शकतो ती मदत तातडीनं पोचवा, कारण अपघातानंतर पहिल्या 1 तासामध्ये जे उपचार मिळतात ते उपचार जीवन वाचवण्यामध्ये 90% कार्यरत असतात. हा जो गोल्डन आवर आहे फर्स्ट आवर, यामध्ये अपघातग्रस्ताला मदत पोचवण्याकरता मृत्युंजय दूत म्हणून पुढे या. जेवढं शक्य आहे नॉलेज तेवढं याच्यावर करा, पण त्याला काहीतरी मदत द्या. काही नसेल तर पुढे जाणार वाहन थांबवा, त्यात द्या. आणि काहीही कळलं नाही तर काय करायचं, 112 माहिती आहे नंबर. पूर्वी आपण 100 वापरायचा होता, 112 ला कॉल करा. अँब्युलन्सचा नंबर माहिती आहे का, माहीत नसला चालेल. डॉक्टरांचा आहे का, माहीत नसला चालेल. पोलीस स्टेशनचा माहीत नसला चालेल, 112 ला कॉल करा. 112 ही सुविधा जी आहे तुमच्या फोनच्या रिचार्ज नसला तरी 112 लागतो. चुकून तुम्ही कॉल लावला, डायल केला तरी ते इकडे परत कॉल करून विचारतात. बरं, आपल्याला स्पष्ट सांगता नाही आलं कुठे आहे तरी त्यांना कळतं तुम्ही कुठून कॉल केलाय. म्हणजे आपल्याला जी काही मदत पाहिजे ती मदत वेळीच प्राप्त होण्याकरिता आणखी मदत होतं आपल्याला. मग ती मदत पोलिसांची असो, फायर ब्रिगेडची असो, डॉक्टरची असो, अँब्युलन्सची असो, आणखी कुठली असो, त्या संबंधित विभागाला तातडीचे कॉल फॉरवर्ड केले जातात. तेव्हा अपघातग्रस्ताच्या वतीकरिता आपण कायमस्वरूपी हा एक नंबर लक्षात ठेवावा आणि सर्वांना तातडीनं मदत करावी आणि स्वतः तसंच इतरांना हेल्मेट घालायला शिकवा, वापरायला शिकवा. ती मसल मेमरी तयार करा, सीटबेल्टकरिता तयार करा आणि वाहतुकीच्या नियमांचं काटेकोरपणे पालन करा. कारण अपघात हा कुणाला चुकत नाही आणि अपघात चुकत नाही कुणाला माफ पण करत नाही. एवढे बोलतोय, आपण खूप गांभीर्याने या ठिकाणी आला, खूप वेळ दिला. रस्ते सुरक्षेविषयी आपली बांधिलकी दाखवली, पण ही बांधिलकी केवळ आजच्या रॅलीपुरती किंवा भाषणापुरती किंवा या दिवसात किंवा सप्ताहापुरती राहू नये. ती आपली प्रथा, परंपरा किंवा संस्कृती व्हावी आणि त्याकरिता आपण सर्वांनी उचित पाऊल उचलावं एवढीच आपल्या सर्वांकडून अपेक्षा करतो, विनंती करतो आणि माझी भविष्य संपवतो. धन्यवाद. नमस्कार. रस्ता सुरक्षेसाठी आपण दिलेलं मार्गदर्शन, सुरक्षा विषय घ्यावयाची काळजी सिंधुदुर्गवासीय स्वतः आत्मसात करतील आणि ते आपल्या अंगी बाळगतील अशी मी या संपूर्ण सिंधुदुर्गवासियांच्या वतीने आपल्याला आश्वासन देतो. देऊन आश्वासन. आता या कार्यक्रमाची सांगतेकडे आपण चाललोय. या कार्यक्रमासाठी रस्ता सुरक्षा शपथ ही शपथ आपल्याला मुला मॅडम देतील, ते मॅडम देतील त्याप्रमाणे आपण शपथ आपण पुढे त्यांच्याप्रमाणे म्हणायची आहे. सर्वप्रथम सगळ्यांनी आपण आपल्या जागेवरच उभे राहायचं आहे आणि मॅडम जशी शपथ घेतील, जसं बोलतील तसं त्यांच्या मागून आपण म्हणायचं. मी सर्वांना विनंती करते की सर्वांनी हात पुढे घ्यावे आणि आपण रस्ता सुरक्षाची शपथ घेतो. मी शपथ घेते की मी एक जबाबदार नागरिक म्हणून दुचाकी चालवताना हेल्मेट आणि 4 चाकी चालवताना सीट बेल्टचा न विसरता वापर करेल. मद्यपान करून किंवा नशेमध्ये गाडी चालवणार नाही. गाडी चालवताना मोबाईल फोनचा वापर करणार नाही. निर्धारित वेग मर्यादेचे पालन करेल. रस्त्यावर चालताना आणि वाहन चालवताना
नेहमी सतर्क राहून माझ्यासोबतच इतरांच्या जीविताचीही काळजी घेईन. रस्ता सुरक्षा ही माझी जबाबदारी आहे हे लक्षात ठेवून वाहतुकीचे सर्व नियम काटेकोरपणे पाळून एक सुरक्षित भारत बनवण्यासाठी योगदान देईन. जय हिंद, जय महाराष्ट्र. थँक्यू. नमस्कार. मॅडमने उत्तम असं शपथ दिलेली आहे. ही शपथ आपण आत्मसात करायची आहे. यानंतर राष्ट्रगीताचा कार्यक्रम, राष्ट्रगीत आणि आपलं राज्यगीत होणार आहे. बँड पथक यासाठी आपल्याला सहकार्य करणार आहे. कृपया सर्वांनी आपल्याच जागेवर उभे राहून राष्ट्रगीत यासाठी सुरुवात करायची. वंदे नमस्कार. यानंतर आभार प्रदर्शनाचा आपले के सर कोतारी सर. नमस्कार. आजच्या या पोलीस रेसिडेंट मीटिंग जवळजवळ 106 किलोमीटर देवगडपासून ते वेंगुर्लापर्यंत असे 106 किलोमीटर रस्ता सुरक्षा अभियान दरम्यान बाईक रॅली आपण आयोजित केली होती. आणि आपल्या या बाईक रॅलीसाठी जी काही संपूर्ण संकल्पना आहे, जी काही प्रेरणा आहे, ते सर्व काही आमचे लाडके SP साहेब दहीकर साहेबांची आहे. साहेबांनी आम्हाला या कार्यक्रमासाठी पहिल्यापासूनच प्रचंड प्रेरणा दिली आणि साहेबांनी स्वतः या कार्यक्रमामध्ये सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्णपणे बाईक रॅली केलेली आहे. सर, मला आनंद या गोष्टीचा होतोय की या रेझिडेंट निमित्त जे काही उपक्रम चालू आहे, आम्हाला नॉर्मली क्रिकेट एन्जॉय करता येत नाही, पण अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्हाला क्रिकेटच्या स्पर्धा, व्हॉलीबॉल स्पर्धा, आमच्या लोकांना बाईक रॅली याचा आनंद घेता आला. त्याचं एक समाधान आहे सर. आमच्या साहेबांच्या बद्दल मला या निमित्ताने एक 4 ओळी बोलावशे वाटतात. तुमच्या कर्तृत्वाचा पोलीस दलाला अभिमान,
तुमच्या कर्तृत्वाचा पोलीस दलाला अभिमान. आपल्या मार्गदर्शनाने उंचावली सिंधुदुर्ग पोलिसांची मान. नंदादीपासारखे अखंड तेवत राहणारी आपली कर्तव्य वृत्ती. नंदादीपासारखे अखंड तेवत राहणारी आपली कर्तव्य वृत्ती. गुन्हेगारांना दहशत बसवणारी आपली कायद्याची कृती. पोलीस विभागातील जणू ज्ञानाचा महासागर. पोलीस विभागातील जणू ज्ञानाचा महासागर. वाटेत कडक परंतु आतून जसा प्रेमळ फणसाचा घर. असे गुरुवर्यासारखे पोलीस अतिशय लाभणे आमचे सुदैव. असे गुरुवर्यासारखे पोलीस अतिशय लाभणे हे आमचे सुदैव. त्यांच्या अमूल्य मार्गदर्शनाचा वर्षाव आम्हावर भावा सदैव. त्यांच्या अमूल्य मार्गदर्शनाचा वर्षाव आम्हाला भाव सदैव. सर, आपलं मार्गदर्शन हे आम्हाला आयुष्यभर आमच्यासाठी ही ज्ञानाची शिजोरी आहे. आपल्या महासागरातून ज्ञानाच्या महासागरातून जे काही आम्हाला ज्ञान मिळतं ते नक्कीच सर आम्हाला वाटतं. सर, आता या कार्यक्रमासाठी माननीय आरटीओ साहेब विजय काळे साहेब हे सुद्धा सुरुवातीपासून या बाईक रॅलीसाठी उपस्थित राहिले. त्यांनी आमच्या लोकांचा उत्साह वाढवला, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. त्याच्यानंतर सहाय्यक परिवहन अधिकारी आशिष चोपडे साहेब, गट विकास अधिकारी वासुदेव नाईक साहेब, माननीय सीओ रवींद्र खेबोडकर साहेब ते त्यांच्या कामानिमित्त लवकर गेले, ते या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. त्यांनी आम्हाला या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून प्रेरणा दिल्या, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. उपगट विकास अधिकारी पाटकर साहेब, पोलीस निरीक्षक हरिपा मुल्ला मॅडम, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे, डीएसपीचे विकास बडवे साहेब, या सर्वांचा मी आभार मानतो. या बाईक रॅलीमध्ये सहभागी असणारे आमचे सर्व पोलीस बंधू तसेच सर्व नागरिक बंधू या सर्वांचा सुद्धा मी आभार मानतो. त्याच पद्धतीने या बाईक रॅलीसाठी बहुमूल्य सहकार्य करणारे असे मोटर वाहन निरीक्षक व सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक आरपी सिंधुदुर्ग, साई धर्मा मोटर ड्रायव्हिंग स्कूल देवगड, वर्धम मोटरसायकल ड्रायव्हिंग स्कूल देवगड, आचरा पीयूसी सेंटर, हळदलकर मोटर ड्रायव्हिंग स्कूल मालवण, प्रभू मोटर ड्रायव्हिंग स्कूल मालवण, श्री स्वामी समर्थ मोटर वेंगुर्ला, मडगावकर मोटर स्कूल मोटर ड्रायव्हिंग स्कूल वेंगुर्ला, पाटील मोटर ड्रायव्हिंग स्कूल मालवण. या रॅलीसाठी जे आमचे पत्रकार बंधू कार्यक्रमाचे सांगता कार्यक्रमात उपस्थित आहेत ते आमचे अजित राऊत, उमेश परब, अजय बोरकर, इतर माझे पत्रकार बंधू, या सर्वांचे मी आभार मानतो. या कार्यक्रमाला यशस्वी बनवण्यासाठी अमूल्य असा वाटा घेणारे आमच्या सर्व वेंगुर्ल्याच्या सर्व पोलीस पाटील त्या सर्वांनी या फार मोठं सहभाग हिरेकडे घेतलेले आहे, त्याबद्दल मी त्याचा आभार मानतो. सर्व ITI स्टाफ, उपस्थित सर्व नागरिक, महाराष्ट्र पोलीस बँड पथक, सिंधुदुर्ग बँड पथकचे सर्व अंमलदार व सर्व उपस्थित नागरिक या सर्वांचे मी आभार मानतो. आणि आज आपण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. आणि साहेबांच्या परीक्षेने आज हा कार्यक्रम समाप्त झाला असं सर्वांना एक विनंती आहे, कोठारी साहेबांनी जी काही कविता म्हणली ते त्यांचं व्यक्तिगत प्रेम आहे, ती विसरून जा. ती विसरून जा. त्यांनी ते व्यक्तिगत प्रेमापायी अतिशयोक्ती केलीच ना, बाजूला सोडून द्यायची आणि फक्त लक्षात ठेवायला जेवढं रस्ता सुरक्षा आणि अतिशय. धन्यवाद. प्रतीक्षा संपली आहे. सगळ्यांना पोटाची चावल लागले, भरवू लागले. याच्यासाठी पोलीस दलाने व्यवस्था केलेली आहे. कारच्या बाजूला उजव्या बाजूला असलेल्या टेबलवर प्रत्येकाला कंटेनर